नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलो आहे शेगावला जेवण करायला. एक साधं सिंपल हॉटेल आहे, पण फार टेस्टी जेवण भेटतं इथे. तुम्हाला दाखवतो. हे आता बघा, आम्हाला सॅलडमध्ये कैरी दिलेली आहे, मस्त मसाला लावून. कांदा, लिंबू, टोमॅटो, गाजर, हे ठेचा. हे स्पेशल विदर्भामध्ये असं देतात. ठेचा, तेल, लिंबू, आपलं लोणचं, आणि ह्या पापडाची कुश्मिरी म्हणजे चुरा, आणि त्यात सांबार वगैरे टाकून, आणि हे ताकातलं बेसन, आणि हे आहे पनीर भुर्जी. तर आता आम्ही जेवण करतो स्टार्ट.